कुरकुरीत भाजलेले ओले बोंबील सगळ्याच मासेप्रेमींना खायला नक्कीच आवडतात. तर हे बोंबील कुरकुरीत कसे भाजायचे ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, मी अदितीज बुक ऑफ रेसिपीजमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. माझं चॅनल पहिल्यांदा बघत असाल तर नक्की सबस्क्राईब करा. इथं मी हे 5 बोंबील घेतलेले आहेत. हे साधारण पाव किलो बोंबील आहेत. तर यांना मी आता इथं 1 चमचा मीठ लावून घेतलेला आहे आणि अर्ध्या लिंबाचा रस लावून हे सगळं मी आता व्यवस्थित बोंबीलना व्यवस्थित चोळून घेतलेलं आहे. हे बघा, आणि सगळे सेपरेट असे मी उलटे करून ठेवलेले आहेत. त्याच्यावर एक डिश ठेवली आणि त्याच्यावर एक चांगलं वजन ठेवलेलं आहे आणि हे असंच मी 1 तास ठेवून दिलेलं आहे. 1 तासानंतर बघा मी थोडं प्रेस केलं म्हणजे ह्याच्यामध्ये जे पाणी असेल ते अजून निघेल. हे बघा, बोंबीलचं मस्तपैकी पाणी असं सुटलेलं आहे. असं केल्याने बोंबीलमधलं जे पाणी आहे ते बाहेर पडतं. नंतर प्रत्येक बोंबील मी हातात घेऊन तो प्रेस करून त्याच्यात अजून जे थोडं पाणी आहे ते बाहेर काढलेलं आहे. हे बघा, असंच मी सगळे बोंबील हाताने प्रेस करून घेतलेले आहे. त्यातलं सगळं पाणी मी काढून टाकलेलं आहे. आता यांच्यामध्ये मी 1 चमचा हा मालवणी फिश मसाला आहे तो घातलेला आहे. 1 मोठा चमचा मी इथं बेडगी मिरची पावडर घातली आहे, याने कलर फार सुरेख येईल. 1 चमचा मी इथं आलं लसूण पेस्ट घातलेली आहे. ही थोडी हिरवी कोथिंबीर बारीक चिरून घातलेली आहे आणि आता मी हे सगळं व्यवस्थित एकत्र करून घेतलेलं आहे. हा सगळा जो मसाला आहे तो बोंबीलना व्यवस्थित चोळून घ्यायचा. हे बघा, मी मस्तपैकी मसाला व्यवस्थित चोळून घेतला आहे. मोस्टली जी बोंबीलची आतची बाजू असते तर त्याला हा मसाला छान लागतो. तर आतमधच्या बाजूला हा मसाला व्यवस्थित लावून घ्यायचा. इथं मी एक वाटी रवा घेतला आहे आणि 2 मोठे चमचे तांदळाचं पीठ घेतलं आहे. हा रेग्युलर जो आपण शिरा करतो तो रवा आहे आणि आता मी हे सगळं एकत्र करून घेतलेलं आहे. तवा मी गरम करून घेतलेला आहे. त्याच्यावर थोडं तेल घातलेलं आहे. तवा चांगला गरम करून घ्यायचा आणि तेल व्यवस्थित तापल्यानंतर हे बघा, प्रत्येक बोंबीलचा पीस आहे तो मी या रव्यामध्ये व्यवस्थित घोळवून घेतलेला आहे. पूर्ण बोंबलाला हा जो रवा आहे तो व्यवस्थित कोट करून घ्यायचा. आणि नंतर तव्यावर ठेवायचा. बोंबील ठेवताना गॅसची फ्लेम स्लो करायची. हे बघा, सगळे बोंबील मी तव्यावर ठेवून घेतलेले आहे. त्याच्या आजूबाजूला पण मी व्यवस्थित तेल सोडलेलं आहे. गॅसची फ्लेम स्लो आहे. जेवढ्या स्लो गॅस फ्लेमवर तुम्ही हे बोंबील भाजाल तेवढे ते अधिक कुरकुरीत होतात. हे बघा, एक बाजू माझी भाजून झालेली आहे. एक 7-8 मिनटं मी तसंच ठेवून दिलेलं होतं. 7-8 मिनटानंतर मी हे पलटी केलेले आहेत. हे बघा, मस्तपैकी एक बाजू भाजून झालेली आहे. आता दुसरी बाजू पण मी अशीच स्लो गॅस फ्लेमवर भाजून घेणार आहे. थोडं तेल मी इथं सोडलेलं आहे आणि 10-1 मिनटं मी हे असंच तव्यावर ठेवून दिलेलं आहे. जेवढा जास्त वेळ तुम्ही तव्यावर स्लो गॅस फ्लेमवर ठेवून द्याल तेवढे बोंबील कुरकुरीत अधिक होतात. हे बघा, दुसरी बाजू पण माझी व्यवस्थित भाजून झालेली आहे मस्तपैकी असे, आणि छान असे बोंबील कुरकुरीत तयार झालेले आहेत. बोंबलांना जेव्हा आपण सुरुवातीला मीठ आणि लिंबाचा रस लावतो त्याने सुद्धा बोंबील कडक व्हायला मदत होते. तर आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. तुम्ही पण ही रेसिपी ट्राय करा. आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. थँक्यू.